श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आज आपण ओम श्री स्वामी संकटनाशकाई नम हो। या मंत्राचे श्रवण करणार आहोत जेव्हा जीवनात निराशा येते तेव्हा हा मंत्र दीपासारखा प्रकाश देतो स्वामी समर्थांचे स्मरण म्हणजे अंत आधार देणार आहात हा मंत्र संकटाचे जाळे दूर करून भक्ताला मार्गदर्शक प्रकाश दाखवतो आजच्या जीवनात मन शांत होते पण ओम श्री स्वामी संक्ट नम हो। या मंत्राचा जप म्हणजे एक शांत पाणी जे मनाच्या गरम वाळवंटात अल्लादायक गारवा देते हा मंत्र मनावर प्रेमाने कुंकल घालतो जेव्हा आपण कोलमडतो थकतो तेव्हा स्वामींच्या या मंत्रातून एक अमोघ शक्ती मिळते ही शक्ती आपल्याला तू एकटा नाहीयेस हे सांगते हा मंत्र मनात निर्धार निर्माण करतो की मी पुन्हा उभा राहू शकतो हा मंत्र फक्त शब्दाचं गुंफण नाही तर ती एक अंतर्ज्ञानाची वाट आहे तसेच या मंत्राचं कंपन आपल्या मेंदूवर सकारात्मक परिणाम करते रक्तदाब तणाव चिंता अशा अनेक मानसिक त्रासावर स्वामींचे स्मरण औषधासारखे काम करते हा मंत्र म्हणजे एक ऊर्जेचा झरा आहे शुद्ध शांत आणि सात्विक कधी कधी आपण काही केलं तरी गोष्टी घडत नाही तेव्हा या मंत्राचा जप करावा स्वामी समर्थांचे हे नाव अडलेल्या गाड्याला ढकलणाऱ्या हातासारखं असत अदृश्य पण प्रभावी असत हा मंत्र भक्तीचा एक सोपा पण गहिरा मार्ग आहे तो तुम्हाला तुमच्या अंतरात्म्याशी जोडतो स्वामींचा नामस्मरण म्हणजे देवाशी संवाद जिथे शब्दापेक्षा भावना अधिक प्रभावी असतात ओम श्री स्वामी संकटनाशकाय नम हो। हा मंत्र केवळ एक धार्मिक जप नाही तो एक आत्मिक सहचर आहे जो तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक साथ देतो न बोलता न दिसता पण नेहमी बरोबर हा मंत्र श्रद्धेने जपा अनुभव नक्कीच बदलेल श्री स्वामी समर्थ आता आपण या मंत्राला सुरुवात करणार आहोत तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल प्रिया चॅनलला लाइक सबस्क्राइब आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा ॐ श्री स्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी श्रीस्वामीशकाय नमः ॐ श्रीस्वामी नमः ॐ श्रीस्वामी श्रीस्वामीकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी नमः ॐ श्री स्वामी संकटनाशकाय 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 नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी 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 संकटनाशकाय नमः ॐ स्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्री श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्री श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्री श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी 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 संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः स्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामीशकाय नमः ॐ नमः ॐ श्रीस्वामीकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामीकटनाशकाय नमः ॐ स्वामी शकाय नमः ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री स्वामी श्रीस्वामीकटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी संकटनाशकाय नमः ॐ

श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ

श्रीस्वामीकाय स्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्री स्वामी संकटनाशकाय नमः ॐ ॐ ॐ श्री श्री स्वामी स्वामी संकटनाशकाय संकटनाशकाय नमः नमः श्रीस्वामीशकाय नमः ॐ नमः ॐ श्रीस्वामीकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः श्री स्वामी संकटनाशकाय नमः ॐ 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 श्रीस्वामीकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ शकाय नमः ॐ श्री श्रीस्वामीकटनाशकाय नमः ॐ श्री श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्री श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ शकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामी संकटनाशकाय नमः ॐ श्रीस्वामीकटनाशकाय श्रीस्वामीकटनाशकाय नमः श्रीस्वामी सङ्कटनाशकाय नमः